अनंत टी देई रिफ्रेश हमी। खातं सांभाळण्यासाठी मंत्री नितेश राणे सक्षम आहेत अशा शब्दात खासदार नारायण राणेंनी कौतुक केलंय। कोकणाला मत्स्य आणि बंदर खातं मिळाले, त्या दृष्टीने कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे। काय नेमकी आपली भूमिका असेल मत्स्य आणि बंदर खात्यासंदर्भात? तुमचा काहीतरी समज आहे ना या खात्यांच्या बद्दल, मी सांगतो चुकीचं किंवा अज्ञान आहे। कॅबिनेट मंत्र्याला जरी एक खातं असलं, दोन खाती असली तर तो कॅबिनेट राज्याच्या सगळ्या खात्याशी संबंधित असतो। तो कुठल्याही विभागावर बोलू शकतो, कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्याला सांगू शकतो हे काम करा। तर ठीक आहे, बंदर आहे, फिशरीज आहे आणि बाकीची खाते काय आम्ही लॉक लावले नाही आहे, आमच्यासाठी ओपन आहे आणि नितेश तसा सक्षम आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।